वेलकम टू MH अकॅडमी. 12 जुलै 2024ला CET सेल महाराष्ट्र म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं फर्स्ट इयर इंजिनिअरिंगची ॲडमिशनची नोटीस इथे आलेली आहे. बघा सर्क्युलरमध्ये त्यांनी क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे, ॲडमिशन नोटीस फॉर BTech 4 इयर फॉर द अकॅडमिक इयर 2024-25. म्हणजे बघा इथे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या रजिस्ट्रेशन प्रोसेसला सुरुवात झालेली आहे. तर त्याच्या डेट्स काय आहेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, हे सगळं त्यांनी सर्क्युलरमध्ये दिलेलं आहे. आणि हे सर्क्युलर तुम्हाला हवं असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे MH अकॅडमी, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच तुला ॲडमिशन रिलेटेड काही क्वेरी असतील आणि माझ्याशी डायरेक्टली कम्युनिकेट करायचं असेल तर व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे सुद्धा तुम्ही जॉईन होऊन माझ्याशी कम्युनिकेट करू शकता. आता आपण सर्क्युलरमध्ये काय काय दिलं ते सर्वात पहिले बघून घेऊ. बघा सर्वात पहिले त्यांनी इथे एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया फॉर द महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट, त्यानंतर ऑल इंडिया कॅन्डिडेट आणि त्यानंतर NRI. बघा NRIसाठीचा क्रायटेरिया दिलेला आहे. आता इथे महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटसाठी काय काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे इथे. बाकी तुम्ही रीड करू शकता. मग ऑलमोस्ट क्रायटेरिया सगळ्यांचा सेम आहे, फक्त एंट्रन्स एक्झामचा तिथे डिफरन्स आहे. बघा आता महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट तो काय असला पाहिजे, इंडियन सिटीजन असला पाहिजे, म्हणजे भारताचा नागरिक असला पाहिजे, प्लस त्याने 12वीची एक्झाम दिलेली पाहिजे विथ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स ॲज अ कंपल्सरी सब्जेक्ट. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला केमिस्ट्री, बायोटेक्नॉलॉजी, बायोलॉजी, वोकेशनल सब्जेक्ट, कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ॲग्रिकल्चर किंवा इंजिनिअरिंग ग्राफिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स हे सब्जेक्ट त्याने तिथे दिलेले असले पाहिजेत. म्हणजे फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स तुमचे कंपल्सरी सब्जेक्ट आहेत, त्याबरोबर तिसरा एक सब्जेक्ट पाहिजे. आणि अशा सगळे सब्जेक्टचे मिळून तुमचे इथे पर्सेंटेज झाले पाहिजे. ते बघा रिझर्व कॅटेगरी असेल तर इथे रिझर्व कॅटेगरीसाठी 40% म्हणजे 40% आणि ओपन कॅटेगरीसाठी इथे 45% इथे असले पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही PCM म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सची जी CET आहे 2024ची ती दिलेली असली पाहिजे आणि त्याचा स्कोर तिथे नॉन झिरो पाहिजे. मग तुम्ही एक्झाम दिली असेल तर नॉन झिरो स्कोरसुद्धा तिथे चालेल ॲडमिशन घेण्यासाठी. मग ह्यावर्षी ॲडमिशनमध्ये अजून एक इथे चेंज करण्यात आलेला आहे. सेम इथे तुम्ही 10वी-12वीची एक्झाम दिलेली असली पाहिजे आणि PCB जो ग्रुप आहे यांना सुद्धा इथे इलिजिबल करण्यात आलेलं आहे इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी. इथे बघा त्यांनी मेन्शन केलेलं आहे इथे फिजिक्स आणि केमिस्ट्री कंपल्सरी सब्जेक्ट आणि मॅथमॅटिक्स त्यांनी हा विद्यार्थी जरी नसेल घेतला तरी मॅथमॅटिक्ससाठी इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे. बायोटेक्नॉलॉजी, बायोलॉजी, सेम व्होकेशनल सब्जेक्ट, कम्प्युटर इंजिनिअरिंग, सॉरी कम्प्युटर सायन्स अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे जे सब्जेक्ट आहेत हे ते इलिजिबल आहेत ॲडमिशन घेण्यासाठी. सेम क्रायटेरिया तुम्हाला 12वीला या 3 सब्जेक्टचे मिळून तुम्हाला तिथे ओपन कॅटेगरीसाठी 45% पाहिजेत आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 40% पाहिजेत आणि त्यासाठी EWS सुद्धा 40% पाहिजेत. आणि ते बघा इथे मेन्शन केलेलं आहे MST CET 2024ची तुम्ही एक्झाम दिलेली असली पाहिजे आणि PCBवाले सुद्धा असणार इलिजिबल आहेत इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी. बघा याच्यानंतर त्यांनी इथं डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी क्रायटेरिया दिलेला आहे, पण ठीक आहे तिथे. आणि इथे व्होकेशनल सब्जेक्टसाठीचा क्रायटेरिया दिलेला आहे. पण 90% विद्यार्थी म्हणजे 90 ते 95% विद्यार्थी इथे 12th सायन्स केलेलेच असतात. आता बघा कुठल्या वेबसाईटवरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनची त्यांनी वेबसाईट दिलेली आहे आणि वेबसाईट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. बघा www.mahaCET.org ह्या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर राईट साईडला तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस दिसेल. 2024-25 तिथे क्लिक करून तुम्हाला BTech ॲडमिशनमध्ये जायचं आहे. बघा ती वेबसाईटवर सुद्धा जाऊ शकता तुम्ही. आता रजिस्ट्रेशनची फीज किती असेल? बघा जनरल कॅटेगरीसाठी फी इथे ₹1000 आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी इथे फीज आहे ₹800 आणि NRIसाठी इथे फीज आहे ₹10,000. आता बघा आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं होणार आहे तुमचं. बघा ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे तुमचं 14 जुलै 2024 पासून ते 24 जुलै 2024 पर्यंत अप टू 5 PM. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन करायचं आहे आणि कन्फर्मेशन डेटसुद्धा इथे 25 जुलै 2024 पर्यंत 5 PM पर्यंत आहे. लक्षात घ्या म्हणजे 14 ते 25 मध्ये तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करायचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशनसुद्धा करायचं आहे. आता जे 2 मेथड त्यांनी दिलेल्या आहे, स्क्रुटिनी मोड आणि फिजिकल स्क्रुटिनी मोड. स्क्रुटिनी मोडमध्ये सिम्पली तुम्हाला तिथे ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचं आहे आणि नंतर तुम्हाला जी काय असेल म्हणजे रजिस्ट्रेशन फीज पेड करून तुम्हाला तिथे फॉर्म व्हेरिफिकेशनचा वेट करायचा आहे. तुमचं फॉर्म व्हेरिफिकेशन होईल तिथे ऑनलाईनच आणि काय क्वेरी असेल तुम्हाला इन्फॉर्म केलं जाईल. आणि फिजिकल स्क्रुटिनी मोडमध्ये काय होईल, तुम्हाला इथे स्क्रुटिनी कॉलेज तिथे सिलेक्ट करावं लागेल, स्क्रुटिनी सेंटर सिलेक्ट करावं लागेल आणि फिजिकली जाऊन तिथे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागतील. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही स्क्रुटिनी मोडच सिलेक्ट करा, कुठे तुम्हाला जायची गरज नाही. आता बघा आता पुढे अजून त्यांनी डिस्प्ले प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. बघा इथे डिस्प्ले प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट फॉर्म भरल्यानंतर तुमची इथे तुमचे रँक इथे डिसाईड होईल. तुमच्या मार्क्सनुसार तुमचा ऑल ओव्हर महाराष्ट्र रँक किती आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये रँक किती तो डिस्प्ले होईल 27 जुलै 2024ला. सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स इथे देण्यात आलेलं आहे. बघा सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स म्हणजे
28 जुलै ते 30 जुलै तुमचं सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स आहे. म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काही क्वेरी असेल तुम्ही तिथे सॉल्व्ह करू शकता किंवा एखादा डॉक्युमेंट तुमचं अपलोड करायचं बाकी असेल तुम्ही तिथे अपलोड तिथे करू शकता 30 जुलै 2024 पर्यंत. आणि बघा आता डिस्प्ले फायनल मेरिट लिस्ट तुमची फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होते 2 ऑगस्ट 2024ला. इथे फायनल मेरिट लिस्ट तुमची डिस्प्ले होईल. आता काही इथे इन्स्ट्रक्शन दिलेले आता जे विद्यार्थी समजा इथे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत रिझर्व कॅटेगरीचे आणि ते NT OBC SBC आणि SCBC मध्ये येतात त्यांना इथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट द्यावं लागेल आणि ते व्हॅलिड असलं पाहिजे 31 मार्च 2025 पर्यंत. लक्षात घ्या ते सर्टिफिकेट तुम्हाला देणं तिथे कंपल्सरी आहे. आणि प्लस जे विद्यार्थ्यांनी कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांना इथे कास्ट व्हॅलिडिटी जे लागणार आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी रिसिप्ट त्यांनी अपलोड केली असेल त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे का तुमच्या शेवटच्या राऊंडपर्यंत बघा हे ब्लॅकमध्ये दिसतं ते डार्क याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे का शेवटच्या राऊंडच्या अगोदर तुम्हाला थर्ड राऊंडच्या अगोदर तुम्हाला तिथे इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेताना कास्ट व्हॅलिडिटी तिथे अपलोड करायची म्हणजे जे कुठली रिसिप्ट तुम्ही अपलोड केली असेल ते ओरिजिनल डॉक्युमेंट तिथे तुम्हाला तिथे द्यावं लागेल हे त्यांनी तिथे क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे. बघा हे सगळं सर्क्युलर तुम्ही रीड करू शकता. बघा पूर्ण त्यांनी तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. जे काही इश्यू असेल ते डाऊट असेल तुम्ही त्यांनासुद्धा विचारू शकता काही क्वेरी असेल तर. बघा अजून तुम्हाला काय याच्यामध्ये डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि मी सांगितलेलं इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.